सबस्क्राईब करा योगिताज किचनला आणि पारंपरिक व नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। नमस्कार, मी योगिता बिले। योगिताज किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे। या अगोदर आपण चिलीचे 4 प्रकार पाहिलेले आहेत। म्हणजे पूर्वी जशी चिली बनायची हॉटेलमध्ये त्या चिलीपासून त्यात जे थोडेफार बदल झाले ते बदल पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलेच आहेत। आज आपण पाहणार आहोत ती कवर असणारी चिली जी हॉटेलमध्ये आता सध्या खूप फेमस आहे। तर ती कशी बनवायची ते आपण पाहूत। आज आपण पाहतोय चिकन चिली। या अगोदर आपण चिकन चिलीचे 3 व्हिडिओ अपलोड केलेलेच आहेत। तुम्ही ते पाहिलेच असतील। किती वेगवेगळे प्रकार आहेत त्यात ते। तशीच अजून एक ही थोडी वेगळी हॉटेल स्टाईल चिकन चिली आज आपण पाहतोय। त्यासाठी मी हे अर्धा किलो बोनलेस चिकन घेतले आणि त्याचे असे फिंगर सारखे म्हणजे लांब लांब असे कट करून घेतले। ते आपण दुकानात सांगितलं की बरोबर कट करून देतात आपल्याला। त्यासाठी अर्धा किलोसाठी मी 2 अंडी घेतली आहे। एक मोठा बाउल कॉर्नफ्लॉवर घेतलाय, मीठ घेतलंय चवीप्रमाणे, मिरीपूड घेतली आहे। मिरीपूड मी इथे 1.5 टीस्पून घेतली आहे। आणि महत्त्वाचं म्हणजे मी या व्हिडिओमध्ये अजिनोमोटोचा वापर करणार आहे। म्हणजे तुम्हाला एकदम परफेक्ट हॉटेलची जर टेस्ट हवी असेल तर अजिनोमोटो हा तुम्हाला वापरायलाच हवा। या अगोदरच्या कोणत्याही व्हिडिओत आपण अजिनोमोटो वापरलेला नाहीये, तुम्ही पाहिलंच असेल। पण मी इथे हे अर्धा टीस्पून अजिनोमोटो या व्हिडिओमध्ये वापरणार आहे। त्यानंतर लसूण घेतली आहे मी। लसूण अशी जरा मोठी मोठी कापून घ्यायची आहे, पातळ एकदम कट करायची नाहीये। मी इथे 10 ते 15 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत। 2 सिमला मिरची घेतल्या आहेत आणि त्या अशा प्रकारच्या कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला। उभ्या वगैरे नाही कट करायच्या आहेत। हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी, ह्या 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत मी आणि त्या आपण अशा तिरक्या म्हणजे चायनीज स्टाईलने मी कट करून घेतल्या आहेत। थोडीशी कोथिंबीर घेतली आहे। तुम्ही म्हणाल आता चायनीज आहे आणि कोथिंबीर कशी, तर आपण जे चायनीज खातो ते इंडो चायनीज स्टाईलचं आपलं चायनीज आहे, त्यामुळे कोथिंबीर आपण वापरतोच। आणि कांद्याची पात घेतली आहे। एका जुडीतली अर्धी जी जुडी आहे ती मी इथे कापून घेतली आहे। त्यानंतर सोया सॉस घेतलाय मी आणि थोडंसं व्हिनेगर वापरणार आहोत आपण। आता इथे आपण पहिल्यांदा चिकनला मॅरिनेट करणार आहोत। त्यासाठी मी त्यात मीठ घालणार आहे चवीप्रमाणे आणि मिरीपूड घालणार आहे। मिरीपूड घेताना मी 1 टीस्पून आता घालणार आहे आणि थोडीशी मी वरून घालण्यासाठी मिरीपूड ठेवणार आहे। आणि हात स्वच्छ धुवून घेतलेत मी। आता आपण हे मिक्स करून घ्यायचे। पहिलं मिरीपूडमुळे छान टेस्ट येईल चिकनला, म्हणून आपण मिरीपूड वापरणार आहोत इथे। आजकाल मिरीपूडसाठी खूप छान क्रशर मार्केटमध्ये येतात, त्यामुळे तुम्हाला अगदी फ्रेश मिरीपूड मिळते। म्हणजे तुम्हाला पूड करून ठेवायची गरज नाही। पूड करून ठेवलं तर काय होतं की त्याचा जो दळ आहे तो निघून जातो। अशी फ्रेश घातली की खूप छान लागते। याच सोबत आता मी यात 2 अंडी घालणार आहे। हाताने खूप छान अगदी व्यवस्थित मिक्स करता येतं आपल्याला, म्हणून मी हाताने दाखवतेय। हे आता छान मिक्स झालंय। आपण पाहाल तर मी असे अगदी लांब असे छान असे पीस करून घेतलेत त्याचे, म्हणजे फिंगर एवढे आहेत ते। यातच आता मी कॉर्नफ्लॉवर घालणार आहे। एक मोठा बाउल घेतलाय मी, लागेल तसं आपण कॉर्नफ्लॉवर इथे वापरणार आहोत। मीठ अगदी बघून आपल्याला घालायचं आहे, कारण नंतर आपण पुन्हा सोया सॉस वापरणार आहोत त्याच्यात। छान सगळ्या चिकनला कॉर्नफ्लॉवरने कोट करून घ्यायचे। मैदा आपण इथे वापरणार नाही आहोत। आपण हॉटेलमध्ये पाहिलं असेल तर जे त्याला कोटिंग असतं ते थोडंसं नंतर निघतं, त्यामुळे फक्त कॉर्नफ्लॉवरचंच आपण इथे कोटिंग करणार आहोत त्याला। म्हणजे एकदम परफेक्ट आपल्याला चिकन मिळतं। मिक्स करत करत आपण कॉर्नफ्लॉवर घालणार आहोत याच्यात।
हे मी आता सगळंच वापरते इथे. फक्त थोडंसं मी सॉससाठी इथे ठेवणार आहे, 1 टीस्पून वगैरे. यात आपण आता थोडं पाणी घालणार आहोत, म्हणजे बॅटर आपला छान तयार होईल. आणि हे मॅरिनेट करून आपण 15 ते 20 मिनिटासाठी ठेवून देणार आहोत, म्हणजे त्याला छान एकदम कोटिंग आपलं तयार होईल. जास्त पाणी वापरायचं नाहीये, फक्त हे सगळं चांगलं मिक्स होईल एवढंच पाणी आपण वापरणार आहोत. मी आता 1 टेबलस्पून एवढं पाणी घातलंय यात. या अगोदर जे आपण चिलीचे प्रकार दाखवलेत सगळे विदाऊट कोटिंग आहेत. पूर्वी हॉटेलमध्ये तशाच प्रकारच्या चिली सर्व केल्या जायच्या. अजून थोडं पाणी घालते मी यात. हे आता छान मिक्स झाले. हे मी आता अर्ध्या तासासाठी झाकून ठेवते आणि नंतर मग आपण हे तळायला घेऊ. कढईत मी तेल चांगलं गरम करून घेतलंय. तेल आपलं चांगलं एकदम कडकडीत तापल्यानंतर गॅस स्लो करायचा आहे आणि नंतर मग जेव्हा आपण फ्राय करायला घेणार तेव्हा मग आपण मीडियमवर फ्राय करून घेणार आहोत. मी आता गॅस मीडियम केलाय. तेल जर थंड असलं तर आपले सगळे पीस एकमेकांना चिकटतील. मी एका बाउलमध्ये साईडला पाणी घेतलंय, नॉर्मल जे पाणी आहे ते घेतलंय. त्याच्यात हात बुडवून घ्यायचा आपण, म्हणजे प्रत्येक पीस आपल्याला सेपरेट सोडायला मिळतो. आणि अगदी व्यवस्थित असं एक एक पीस आपण सोडणार आहोत अशा प्रकारे. गॅस मी थोडा अजून स्लो करते. मीडियम टू हाय असं टेम्परेचर मेंटेन करत आपण हे तळून घेणार आहोत. आता हे सगळे पीस मी घातले आहेत त्याच्यात. आता मी थोडंसं गॅस पुन्हा वाढवते आणि आपण पाहाल सगळे पीस एकदम सेपरेट झालेले आहेत. अशा प्रकारचेच ते झाले पाहिजेत, तरच आपली चिली एकदम परफेक्ट बनणार. आपण मिरीपूड आणि मीठ घातलेलंच आहे, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येईल. अंड्यामुळे त्याला कोटिंग खूप छान आलंय. तेल जर थंड असलं तर हे सगळं एकमेकांना चिकटून जातील, म्हणून आपण तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर थोडं स्लो करून आता हे आपण सगळे तळून घेणार आहोत. अगदी प्रत्येक पीस आपला सुट्टा झालाय आपण पाहाल तर अशा प्रकारे. तेल जर थंड होतं असं वाटत असेल आपल्याला तर थोडंसं आपण गॅस मोठा करायचा आहे, पण तेल थंड होऊ द्यायचं नाहीये. थोडासा असा ब्राउनिश कलर आला की मग आपण हे पीस काढून घेणार आहोत. आपण हे सगळे टिश्यूवर काढून घ्यायचे. न्यूजपेपर वापरायचं नाहीये, नाहीतर पूर्ण आपल्या चिकनला सगळी तुम्ही शाई लावून घ्याल. त्यामुळे आपण टिश्यू पेपरवर सगळे काढून घेतले आहेत. म्हणजे एक्स्ट्राचं काय तेल असलं तर ते पण निघून जातं. आपण पूर्ण तेल निथळूनच तेलातनं बाहेर काढतोय हे पीस. आता याच प्रकारे मी पुढचे पण तळून घेते.
आता हे सगळं चिकनचे पीस आपले तळून झालेत, आपण पाहू शकता अगदी ड्राय झाले, तेलकट वगैरे अजिबात नाही आहे. प्रत्येक वेळी गॅसचं टेम्परेचर कमी जास्त करत आपण तळून घ्यायचे, नाहीतर मग ते खूप ऑइली आणि चिकट होतात. हे आता अगदी परफेक्ट आपले तळून झालेत. मी तुम्हाला एक पीस तोडून पण दाखवते. हे अशा प्रकारे आतून पण तुम्ही पाहू शकता अगदी छान, अगदी परफेक्ट तळले गेले आहेत हे पीस. मी एक कढई गरम करत ठेवली आहे, त्यात तेल घातले मी 1 टेबलस्पून. आता हे तेल जे आहे ते मी पूर्ण कढईला थोडंसं असं फिरवून घेणार आहे, म्हणजे आपल्याला तेल कमी लागतं जर अशा प्रकारे तुम्ही जर तेल वापरलं. हे आता मी गॅस सुरू करते. आणि कढई चांगली गरम करून घेते. कॉर्नफ्लॉवर मी असं पाण्यात मिक्स करून घेतलंय. पुन्हा एकदा आपण ते ढवळून नंतर घालणार आहोत सॉसमध्ये. सगळी तयारी आपण अगोदर करून घेतली कटिंगची वगैरे, तर अगदी फास्ट आपलं चायनीज तयार होतं. म्हणजे तुम्ही कटिंग करून फ्रीजमध्ये पण ठेवू शकता, म्हणजे पटापट तुम्हाला सॉस वगैरे बनवता येतो. किंवा सॉस मी मागच्या व्हिडिओत सांगितलेलंच आहे, तुम्ही सॉस बनवून पण ठेवू शकता. तेल आपलं चांगलं एकदम कडकडीत तापलेलं हवं, म्हणजे खूप छान टेस्ट येते. हे आता तेल आपलं चांगलं तापलं आहे. यात आता पहिल्यांदा मी घालणार आहे हिरवी मिरची आणि ती थोडीशी परतून घेणार आहे. गॅस आपण मोठाच ठेवला इथे. त्यानंतर लसूण घालणार आहे. लसूण तुम्ही पाहाल तर मी एका लसणीचे फक्त 3 तुकडे अशा प्रकारे कट केले. पातळ पातळ जास्त कट करायचं नाही आहे. यातच घालणार आहे शिमला मिरची. आता हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. यानंतर मी कांद्याची जी पात आपण घेतलेली त्याच्यातली अर्धी पात मी आता इथे घालणार आहे. अर्धी मी लास्टसाठी ठेवून देणार आहे. आणि यासोबतच थोडी कोथिंबीर पण घालणार आहे आणि सगळं छान परतून घेणार आहे. आता मी इथे गॅस स्लो करते. हे आता छान परतून झालंय. यात आता मी थोडं मीठ घालणार आहे, जास्त घालायचं नाहीये मीठ, कारण आपण अजिनोमोटो वापरणार आहोत इथे. यात आता हा अजिनोमोटो घालते मी. त्यानंतर मिरीपूड. हे सगळं परतून घेते. यासोबत मी 1 कप पाणी घालते इथे. अजून एक अर्धा कप पाणी घालते मी इथे. म्हणजे 1 मोठा कप भरून मी पाणी घातलंय सॉससाठी. आता यात मी घालणार आहे 2 टेबलस्पून सोया सॉस. या चिलीसाठी आपण फक्त सोया सॉस वापरणार आहोत, दुसरा कोणताच सॉस वापरणार नाही आहोत. आता मी गॅस मोठा केला इथे. मिरचीचं जे प्रमाण आहे ते आपल्या घरच्या आवडीनुसार, म्हणजे तुम्हाला कसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता तुम्ही. कॉर्नफ्लॉवर मी पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेते पाण्यात. दोन टीस्पून कॉर्नफ्लॉवर आहे हे. आपण मगाशी पाहिलंच मी किती ठेवलेलं ते. आणि हे आता मी सॉसमध्ये घालते आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस स्लो करते मी आता. आपल्या सॉसला लगेच थिकनेस आला तुम्ही पाहाल तर. सॉस जो आहे तुम्हाला जर जास्त सॉस हवा असेल तर मग थोडंसं सॉसचं बाकी सोया सॉसचं वगैरे प्रमाण वाढवून कॉर्नफ्लॉवर पण तुम्ही वाढवू शकता. म्हणजे तुम्हाला
म्हणजे ग्रेव्हीवाली तुम्हाला चिली मिळेल। जर तुम्हाला कळत नसेल म्हणजे किती प्रमाण वगैरे, तर तुम्ही सॉस थोडंसं पहिलं टेस्ट करून मग त्याच्यात मीठ वगैरे अजून वाढवू शकता। हा आता आपला सॉस अगदी छान तयार आहे। आपण विनेगर घालणार आहोत। 1 टीस्पून विनेगर घातले। आपला सॉस जेव्हा पूर्ण तयार होतो तेव्हाच विनेगर घालायचं आहे। विनेगरने पण खूप छान टेस्ट येते। हे आता तयार आहे। आता मी यात हे जे आपण चिकनचे पीस घेतलेले तळून ते घालते सगळे। आता हे चिकनचे सगळे पीस मी घातलेत यात। त्यासोबत मी थोडंसं कांद्याची पात घालणार आहे आणि थोडी कोथिंबीर घालणार आहे आणि हे सगळं आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे। अगदी मस्त कलर आलाय। आता मी गॅस थोडासा मोठा करते आणि हे परतून घेते। एक फक्त लक्षात ठेवायचं, आपण जेव्हा चिकन तळत असतो तेव्हा प्रत्येक वेळी एकदा जे आपण चिकन काढून घेतो बाहेर, त्यानंतर 1-2 मिनिटांसाठी तेल पुन्हा गरम करून घ्यायचं आहे, कारण तेलाचं टेम्परेचर एकदम डाऊन झालेलं असतं। त्यामुळे प्रत्येक वेळी तळताना एकदाचे पीस काढले की 2 मिनिटं थांबायचं आहे आपण। यांना आता आपण 5 मिनिटांसाठी या सॉसमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे सॉस सगळं आतपर्यंत मुरेल छान आणि अगदी परफेक्ट चिकन चिली आपली तयार होते। अर्ध्या किलोची अगदी कढई भरून आपली चिकन चिली तयार आहे। गॅस फुल करून आपल्याला हा सगळा सॉस या पीसमध्ये पूर्ण मुरवून घ्यायचा आहे। थोडीशी कांद्याची पात मी ठेवली आहे इथे डेकोरेशनसाठी। अशी जर तुम्ही चिली बनवून मुलांना दिली तर मग बाहेरची कुणाला आठवण पण येणार नाही। आता तुम्ही पाहिला आपण जसं परततोय तसं त्यातला जो सॉस आहे तो सगळा सुकत चाललाय। आपली ही चिकन चिली आता सर्विंगसाठी तयार आहे। मंचाव सूप पण आपण या अगोदर दाखवलेलंच आहे। यासोबत मंचाव सूप तुम्ही सर्विंगसाठी देऊ शकता। मी आता गॅस बंद करते आणि हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते। तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा। मुलांना तर खूप म्हणजे खूप आवडेल। तुम्हाला मला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा तुमच्या रेसिपींचे फोटोज माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर तुम्ही मला इंस्टाग्राम किंवा फेसबुकवर ते पाठवू शकता। माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर योगिताज किचनला नक्की सबस्क्राईब करा। थँक्यू।